बट हाऊ कुड यू गेस व्हॉट देअर मोटिव्ह वॉज. पण तुम्ही त्याचा उद्देश कसा काय ओळखलात. वेन आय हर्ड दॅट द असिस्टंट वर्क फॉर हाफ द वेजेस आय बिकेम सस्पिशियस. जेव्हा मी ऐकलं तो फक्त अर्ध्या मजुरीमध्ये काम करायला तयार झाला, मला जरा आश्चर्यच वाटलं. मी मनाने जरा साशंक झालो, सस्पिशियस, साशंक झालो. Using Mr. Wilson's description of his assistant, I made inquiries. मी मिस्टर विल्सनकडनं त्यांच्या असिस्टंटचं वर्णन ऐकलं आणि मग मी तशी चौकशी केली. आय फाउंड दॅट ही वॉज द क्रिमिनल क्ले. आणि मग मला सापडलं तो क्ले नावाचा एक गुन्हेगार आहे. वाय वॉज ही वर्किंग इन मिस्टर विल्सन्स शॉप. मला प्रश्न पडला, तो मिस्टर विल्सनच्या शॉपमध्ये का काम करतोय. अँड हिज हॅबिट ऑफ गोईंग इन टू द सेलार एव्हरी नाऊ अँड दॅन. आणि मग त्याची एक सवय होती, तो त्या सेलारमध्ये, तळघरामध्ये आत्ता आणि थोड्या वेळाने जात होता. आय इन्फर दॅट ही मस्ट बी डिगिंग अ टनल टू सम अदर बिल्डिंग. मग मला एक शंका वाटली की तो कदाचित भुयार खणत असेल, या बिल्डिंगपासून त्या बिल्डिंगपर्यंत, कुठल्या तरी दुसऱ्या बिल्डिंगपर्यंत. When we visited the shop, I beat upon the pavement with my stick to find out whether the cellar stretched out in front or behind. मग जेव्हा मी त्यांच्या शॉपला व्हिजिट करायला गेलो, त्यांच्या शॉपला भेट द्यायला गेलो, तेव्हा मी माझ्या स्टिकने पेवमेंटवरती ठोकून बघितलं की सेलार स्ट्रेच कितपर्यंत आलेलं आहे, कुठपर्यंत हा प्रकार होऊ शकतो. काही खाली ठोस आहे की खोकलं आहे, पोकळ आहे, ते बघण्यासाठी मी त्याच्यावरती ठोकून बघितलं. इट वॉज नॉट इन फ्रंट. पुढच्या भागामध्ये काहीच नव्हतं. आय सॉ द बँक ऑन द अदर साईड ऑफ द हाऊस अँड गेस व्हॉट द क्रिमिनल्स हॅड इन माइंड. जेव्हा मी बघितलं की बरोबर उलट्या साईडला, घराच्या उलट्या साईडला बँक आहे, त्यावेळेला मला ओळखता आलं नक्की गुन्हेगारांच्या मनामध्ये काय आहे. वेन क्ले आन्सर द बेल, द नीज ऑफ हिज ट्राउझर्स वर रिंकल अँड स्टेन. ज्या वेळेला माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी क्लेने दरवाजा उघडला, तेव्हा मी बघितलं त्याच्या पॅन्टच्या, ट्राउझर्सच्या नीज ज्या होते, गुडघे जे होते ते कसे झाले होते, रिंकल होते, तिकडे भरपूर सुरकुत्या आलेल्या होत्या, अँड स्टेन, आणि त्याच्यावरती डाग लागलेले होते. इट कन्फर्म माय सस्पिशन दॅट ही वॉज डिगिंग. आणि मग मला अगदी खात्री पटली, मला त्याच्यावरती संशय होता, तो नक्कीच खणत होता. म्हणजे त्यांचं भुयाराचं काम चालू होतं हे अगदी पक्कं झालं. यू नो द रेस्ट ऑफ द स्टोरी. आणि मग बाकीची स्टोरी तर तुम्हाला माहितीच आहे. आपण इथे थांबलो, मग ते लोक तिथपर्यंत आले, मग आपण त्यांना पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं. यू रिझन इट आउट ब्युटिफुली. आय एक्सक्लेम इन ॲडमिरेशन. आणि मग मी त्याला ॲडमायर करण्यासाठी मी त्याचं कौतुक केलं की तू ह्याचं अगदी अचूक कारण शोधलंस, आणि ते पण अगदी सुंदर पद्धतीने. त्याच्यामुळे कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही आणि आपल्याला क्रिमिनल्स अगदी आरामशीर आपल्या हातामध्ये सापडले. आता आपण बघूया मार्जिन क्वेश्चन्स जे आहेत त्यांचे आन्सर्स. पेज नंबर 82, लिसन अँड आन्सर. आपला क्वेश्चन आहे, टेल द नेम ऑफ द यंग मॅन हू ओपन द डोअर टू मिस्टर होम्स. त्या यंग माणसाचं, तरुण माणसाचं नाव सांगा ज्याने होमसाठी दरवाजा उघडला. विन्सेंट स्पॉल्डिंग, असिस्टंट ऑफ मिस्टर विल्सन, ओपन द डोअर टू मिस्टर होम्स. हू डिड होम्स वॉन्ट टू सी. होम्स वॉन्टेड टू सी द नीज ऑफ मिस्टर विल्सन्स असिस्टंट्स ट्राउझर्स. काय बघायचं होतं, मिस्टर विल्सनच्या असिस्टंटला बघायचं होतं का, नाही,
तर त्याला काय बघायचे होते, त्याच्या ट्राउझर्सचे नीज बघायचे होते. गेस वेअर मिस्टर मेरीवेदर टूक द अदर्स. कुठे मिस्टर मेरीवेदर घेऊन गेले असते सगळ्यांना? मिस्टर मेरीवेदर टूक अदर्स इन द लॉकर रूम ऑफ द बँक. लॉकर रूममध्ये घेऊन गेले असतील. त्यांनी सेलार म्हटलेलं आहे. सगळे लॉकर रूम्स जे असतात ते बहुतेक वेळेला सेलारमध्येच असतात, ग्राउंडच्या साईडला असतात, जेणेकरून तिथे सगळ्या गोष्टी कशा राहू शकतील, सेफ राहू शकतील. आता आपण बघूया पेज नंबर 83 वरचे क्वेश्चन्स. थिंक, डिस्कस अँड गेस द आन्सर. हाऊ डिड मिस्टर मेरीवेदर कम टू नो अबाउट द क्राईम? मिस्टर शेरलॉक होम्स टोल्ड मिस्टर मेरीवेदर अबाउट द क्राईम. आपल्याला असं वाटतं मिस्टर होम्सनी त्यांना सगळं सांगितलं असेल. ज्यावेळी त्यांनी ही माहिती दिली की आमच्याकडे खूप सारं सोनं आहे, आणि हे सगळं जेव्हा त्यांनी ऐकलं मिस्टर विल्सनच्या तोंडून की बाबा अशा प्रकारे मला लांब ठेवण्यात आलं शॉपपासून 10 ते 2, आणि मग आता अचानकपणे सगळं बंद झालं, 8 वीक्स झाले त्या गोष्टीला. हे सगळं ऐकून त्यात थोडीशी शंका आली. मग त्यांनी जाऊन एकदा नक्की बघितलं नक्की काय आहे, आणि मग त्यांनी सांगितलं कदाचित असं होऊ शकतं, आपलं सोनं कदाचित चोरलं जाऊ शकतं. अशा प्रकारे मिस्टर होम्सने मिस्टर मेरीवेदरना नक्की क्राईम काय होणार आहे आणि कुठून होणार आहे ते सांगितलं. Why did Mr. Holmes think the criminals would act that night? Because the bank will close for 2 days. So Mr. Holmes thought the criminals would act that night. जेव्हा त्याने विचार केला की आज फ्रायडे आहे, म्हणजे काय होईल, 2 दिवसांसाठी बँक जी आहे ते बंद आहे, म्हणजे कदाचित आज रात्रीच जे आहेत क्रिमिनल्स, गुन्हेगार जे आहेत ते काम करतील, म्हणजे त्यांना 2 दिवस एक्स्ट्रा मिळतील, आणि आरामशीर ते जे सोनं आहे ते इकडनं बाहेर घेऊन जाऊ शकतील. कारण एकदा का बँकेला कळलं की बँक शोधाशोध करायला सुरुवात करणार, पण 2 दिवस सुट्टी असल्यामुळे बँकेला कळणारच नाही की नक्की कोणत्या प्रकारचा क्राईम झालेला आहे, आणि आरामशीर सोनं जे आहे ते इकडनं लांब घेऊन जाता येईल. म्हणून त्यांना असं वाटत होतं की आजच हे काम होईल. आता आपण क्वेश्चन बघूया पेज नंबर 84 वरचे. लेसन अँड आन्सर. हाऊ डिड द क्रिमिनल्स एंटर द सेलार? अ ब्रॉड स्टोन टर्न ओव्हर फ्रॉम डाऊन अँड मेक अ स्क्वेअर होल. फ्रॉम द स्क्वेअर होल द क्रिमिनल्स एंटर द सेलार. Who were the 2 criminals? Spaulding, the assistant of Mr. Wilson, and Mr. Duncan Ross were the criminals. Who tried to get away? Do you think he was able to escape and why? आता बघा एकाच क्वेश्चनमध्ये आपल्याला 3 क्वेश्चन्स विचारलेत. आपण टर्न बाय टर्न एक क्वेश्चन वाचूया आणि त्याचा आन्सर शोधूया. Who tried to get away? Mr. Duncan Ross tried to get away. Do you think he was able to escape? No, I do not think he was able to escape. Then they asked you why? Because 3 men police waiting for him at the other end. आता त्याच पेजवरती दुसरा क्वेश्चन आहे थिंग्स टू डू. गेस द मीनिंग ऑफ टनल. सो टनल इज an artificial underground passage specially built through a hill or under a building, road, river. टनल म्हणजे काय, भुयार म्हणजे काय, ते एक आर्टिफिशियल अंडरग्राऊंड पॅसेज तयार केलेला असतो, आर्टिफिशियल असतो, तिथे डिगिंग करून काही गोष्टी बाजूला सारून असा एक पॅसेज बनवलेला असतो, मोकळी जागा बनवलेली असते. हे कुठे बांधलं जातं त्यांनी सांगितलं, हिलच्या खाली किंवा बिल्डिंगच्या खाली, रोडच्या खाली, रिव्हरच्या खालून, म्हणजे जेणेकरून आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी निघू शकू म्हणून हे पॅसेज बनवलेलं असतं.
पुढचा क्वेश्चन आहे, एक्सप्लेन द ट्रिक ऑफ द रेड हेडेड लीक. हाऊ वॉज इट रिलेटेड टू मिस्टर विल्सन्स हेअर. मिस्टर विल्सन हॅज रेड हेअर, so they make red-headed leek for making a tunnel from his shop to the bank. त्यांनी काय केलेलं होतं, त्याचे रेड हेअर आहेत म्हणून रेड हेडेड लीक तयार केलेली होती आणि मग त्यांना जॉब ऑफर करण्यात आला जेणेकरून ते त्यांच्या शॉपपासून बाजूला राहतील आणि टनलचं काम जे आहे ते त्यांना व्यवस्थित करता येईल. आता बघूया पेज नंबर 85 वरचे क्वेश्चन. Why did Holmes become suspicious? Because Mr. Holmes heard that the assistant worked for half wages, so he became suspicious. How did Holmes find out that the assistant was a criminal? As per Mr. Wilson's description of his assistant, Mr. Holmes found out that the assistant was a criminal. त्यांनी जेव्हा ऐकलं त्याच्या असिस्टंटचं डिस्क्रिप्शन तो कसा दिसतो त्यावरनं त्याला कळलं की तो एक क्रिमिनल आहे. हाऊ डिड होम्स गेस दॅट ही वॉज डिगिंग अ टनल. मिस्टर विल्सन्स असिस्टंट हॅबिट ऑफ गोईंग इन टू द सेलार एव्हरी नाव अँड देन, सो होम्स गेस दॅट ही वॉज डिगिंग अ टनल. आता आपण पुढच्या भागामध्ये इंग्लिश वर्कशॉपमध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सोडवण्यासाठी भेटूया. त्याच्यानंतर मी तुम्हाला याच्याच आधारित जो पेपर येणार आहे तुम्हाला आताचा युनिट टेस्टचा, सेकंड युनिट टेस्टचा, तो दाखवणार आहे. कसं सोडवायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर प्रथमतः मी तुमचे धन्यवाद मागते ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या पेपर्समध्ये कशी उत्तरं लिहायची आहेत, कशा प्रकारे आपल्याला आन्सर्स शोधायची आहेत ते तुम्हाला कळेल. मी एक खास व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही आन्सर्स कशी शोधायची आहेत ते दाखवणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा आणि चांगलं भरघोस यश तुमच्या या परीक्षेमध्ये मिळवा जेणेकरून तुमचा हा बेस पक्का झाला. मग तुम्हाला 8वी 9वी 10वीमध्ये चांगले मार्क मिळू शकतील. तर आता आपण वाट बघूया आपल्या प्रश्न उत्तरांची आणि आपल्या येणाऱ्या परीक्षेची आणि त्यात मिळणाऱ्या यशाची. थँक्यू. बाय.